नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर आणि हटके असा हा मिनी हार्ट क्रोशे हेअर बेल्ट. तर यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा 4 प्लाय ॲक्रेलिक यार्न, त्यानंतर हे 3 mm चं क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग निडल. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. तीन चैन करून घेऊया. 1 2 3. यानंतर ट्रेबल क्रोशे करायचा आहे, तर 2 वेळेस यार्न ओव्हर करूया आणि या लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यार्न ओव्हर करूया आणि या पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यार्न ओव्हर करूया. पुढच्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया आणि पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि शेवटच्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा ट्रेबल क्रोशे करायचा आहे, तर 2 वेळेस यार्न ओव्हर केला आहे. यानंतर या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर यार्न ओव्हर करूया आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यार्न ओव्हर करूया. दुसऱ्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया आणि पुन्हा यार्न ओव्हर करूया आणि या शेवटच्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर एक डबल क्रोशे करायचा आहे. यानंतर पुन्हा दुसरा डबल क्रोशे. यानंतर पुन्हा तिसरा डबल क्रोशे. याप्रमाणे. यानंतर 2 चैन करून घेऊया. पुन्हा 3 डबल क्रोशे करायचे आहे, तर पहिला डबल क्रोशे. यानंतर पुढचा डबल क्रोशे. यानंतर अजून एक डबल क्रोशे. 3 डबल क्रोशे झालेले आहे. आता 2 ट्रेबल क्रोशे करायचे आहेत, तर 2दा यार्न ओव्हर केलाय. इथे धागा बाहेर ओढून घेऊया. यार्न ओव्हर करायचा आहे आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे. दुसऱ्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे. शेवटच्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा 2 वेळेस यार्न ओव्हर. या लूपमधून धागा बाहेर काढून घेऊया. यार्न ओव्हर करायचा आहे. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर दुसऱ्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यार्न ओव्हर करायचा आहे आणि शेवटच्या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर 3 चैन करायचे आहेत, तर 1 2 आणि 3. यानंतर या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे आता ही मॅजिक रिंग आता बंद करून घ्यायची आहे. तर हा धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपला पहिला हार्ट तयार झालेला आहे. यानंतर यावर आता 8 चैन करून घेऊया. तर 1 2 3 4 5 6 7 आणि 8 चैन झालेले आहे. यानंतर 2 वेळेस यार्न ओव्हर करूया आणि 2 वेळेस यार्न ओव्हर केला आहे आणि वरतून 3 चैन सोडून द्यायच्या आहेत. तर 1 2 3 चौथ्या चैनमध्ये आता आपल्याला ट्रेबल क्रोशे करायचा आहे. तर इथे
धागा बाहेर ओढून घेऊया, यार्न ओव्हर करूया पहिल्या 2 लूपमधून, यार्न ओव्हर करून दुसऱ्या 2 लूपमधून आणि यार्न ओव्हर करून तिसऱ्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यानंतर अजून एक ट्रेबल क्रोशे करून घेऊया. तर त्याच लूपमध्ये करायचं आहे. इथे पहिले 2 लूप, यार्न ओव्हर करून दुसरे 2 लूप आणि यार्न ओव्हर करून तिसरे 2 लूप, याप्रमाणे. यानंतर 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. तर 1 2 आणि 3. इथे याप्रमाणे. यानंतर एक चेन करायची आहे. पुन्हा 2 चेन सोडून द्यायचे आहेत. तर 1 आणि 2. तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला इथे स्लिप स्टिच करून घेऊया. इथे आपल्या हार्टचा अर्धा भाग झालेला आहे, याप्रमाणे. यानंतर हा वर्किंग यार्न आहे तो इथून खाली ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला उजव्या साईडचा अर्धा भाग विणायचा आहे. तर पुन्हा एक चेन करूया. आता यावर आपल्याला या लूपमध्ये विणायचं आहे. इथे 3 डबल क्रोशे करून घेऊया. 3 डबल क्रोशे करूया. हा पहिला डबल क्रोशे, यानंतर दुसरा डबल क्रोशे आणि हा तिसरा डबल क्रोशे. यानंतर 2 ट्रेबल क्रोशे करायचे. तर पहिला ट्रेबल क्रोशे पाहूया. पहिला, यानंतर दुसरा ट्रेबल क्रोशे, यानंतर 3 चेन करून घेऊया. 1 2 3. पुन्हा याच लूपमध्ये स्लिप स्टिच करून धागा जोडून घेऊया. इथे याप्रमाणे. पुढचा हार्ट पाहूया. इथे चेन करून घेऊया. यावर आता 8 चेन करून घ्यायचे आहे. तर एक चेन झालेली आहे. 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 चेन केले. 2 वेळेस यार्न ओव्हर करूया. वरतून आता 3 चेन सोडून द्यायच्यात आणि चौथ्या चेनमध्ये 1 2 3. चौथ्या चेनमध्ये आता आपल्याला विणायचं आहे. तर ट्रेबल क्रोशे करून घेऊया. एक इथे, पुन्हा एक ट्रेबल क्रोशे, यानंतर 3 डबल क्रोशे करून घेऊया. हा एक डबल क्रोशे, हा दुसरा, यानंतर तिसरा डबल क्रोशे, यानंतर एक चेन. हा असा आपला अर्धा भाग तयार झालेला आहे. यानंतर पुन्हा या 2 चेन सोडून द्यायच्या आहेत. आणि तिसऱ्या चेनमध्ये आता आपल्याला इथे स्लिप स्टिच करून जॉईन करून घ्यायचं आहे. आणि आता हा वर्किंग यार्न खालच्या बाजूने घेऊन दुसऱ्या बाजूला आणूया. यानंतर आपल्याला आता पुढचा भाग विणायचा आहे. तर एक चेन करूया. यानंतर या गोलात आता आपल्याला 3
डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. 2 3 डबल क्रोशे केलेले आहे. यानंतर 2 ट्रेबल क्रोशे करून घेऊया. 2 आणि हा दुसरा. यानंतर 3 चेन 1 2 3 आणि याच लूपमध्ये पुन्हा स्लिप स्टिच करून जॉईन करून घेऊया. तर हे आपले असे मिनी हार्ट तयार होत जातील. याचप्रमाणे आपण आपला बेल्ट वाढवून घेऊया. इथे मी 12 मिनी हार्ट करून घेतलेले आहेत. यानंतर इथे दोरी बनवून घेऊया. इथे आता 50 चेन करून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 50 चेन करून घेऊया. 50 चेन झालेले आहेत. यानंतर 1 2 चेन करून घेऊया. यानंतर तिसऱ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे करून घेऊया. तर पहिल्या 2 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. याचप्रमाणे आता त्या सेम लूपमध्ये अजून आपल्याला 10 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. यानंतर इथे स्लिप स्टिच करून गोल जोडून घेऊया. यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया. याप्रमाणे. यानंतर या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. याचप्रमाणे दुसऱ्या साईडला. इथे आता या पहिल्या लूपमध्ये 50 चेन करून घ्यायच्या आहेत. तर धागा घेऊया. स्लिप स्टिच करू. धागा इथे जोडून घेऊया. इथे 50 चेन करूया. 1 2 3 4 5 6 7 8. इथे मी 50 चेन करून त्यावर 2 चेन एक्स्ट्रा करून घेतल्यात. यानंतर तिसऱ्या लूपमध्ये डबल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे अजून 10 डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर या धाग्याला आणि या दोन्ही धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. याप्रमाणे इथे आपला बेल्ट तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा. क्वीन्स क्रोशे हे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही आहे. तर दोन्हीकडे आपल्या चॅनलचा लोगो आणि नाव सेम आहे. तर तिथेही आपल्याला फॉलो करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.